So good morning. हेलो आर यू लिसन टू मी? यस सर। ओके I have given one problem on the vertical form of income statement, and before that, the format of income statement relates to the income statement I have given to you. So I think you have already noted down in your notebook. And according to that, the format is very important, because when we are going to prepare the income statement or the balance sheet in vertical form, at that time we may require to prepare the particular format first. Under the particular head, the items are to be recorded, and then the total or the other things are to be completed. So yesterday's problem which I have given to you is following information regarding Messrs. Animita Limited for the year ended 31st March 2018 is given. So particulars and amount, now there is no debit or credit balance is given, but just on the two sides the particular items are given, and we can in the vertical form of income statement as per the format given to you. So first of all, give the heading Messrs. Animita Limited. Messrs. Animita Limited. Next line, vertical form of income statement for the year ended 31st March 2018. So as usual, we are going to prepare the vertical income statement. Three columns are required for that. So first column, particulars, which is big one. Particulars. Then amount columns are inner amount and outer amount. So it is like a balance sheet vertical form, but the heads are different. In the particulars, give the first head, that is Roman one, revenue, underline. Now for the revenue from operation, keep 2-3 lines blank. Then after that, less cost of materials,
less cost of materials. Again, underline. Now, for the cost of materials, keep 9 to 10 lines blank. Keep 9 to 10 lines blank. Then next heading after 9 to 10 lines, or keep more than that also. 9 to 10 instead of 9 to 10, keep 12 lines blank because we don't want any overwriting. Which is necessary, accordingly we can keep the lines blank. Then less operating expenses. Again underline. Now into the operating expenses, there are three types of sub expenses. Next line, small a, administrative expenses, underline. Now for recording the administrative expenses, keep 4 or 5 lines blank. 4 to 5 lines blank. Then B, subtitle B, selling and distribution overheads. For the selling and distribution overheads, keep 3-4 lines blank. 3 to 4 lines blank. And then C, next subheading C, finance expenses. Now for the finance expenses, keep two lines blank. And now whatever may be the other items which we are going to be record, for this keep further lines blank. So whatever may be required, we can keep the lines accordingly. So there is no limit of again lines. So if we are preparing heads or titles which are to be given, that is income from operation, again check revenue from operation. So keep 2-3 lines blank, then less cost of materials. Now in the cost of materials, 92 lines are required. Then again less operating expenses, into that A, administrative expenses, 5 lines remain blank or required. Then B, selling and distribution overheads, 3-4 lines are required. And then C, finance expenses, 1 or 2 lines are required. And after that, again, we require some lines, 7 to 8 lines are again required, but there is no any heading for that. So one by one, we are now going to start. From the left-hand side, the sales are given. So sales are to be recorded in the revenue from operation. Now when you are
running the business, sales is the main income source, and that is why it is to be known as revenue from operation. So under that head, write sales inner column amount 20 lakhs. Now after the sales, keep 2-3 lines blank because of returns are there, some other items are there, sales returns are there in the problem. We can record it as per the information given. Now see the right hand side, return inwards means these are sales returns. So from the sales less return inwards into bracket sales returns bracket complete amount is 50,000. Now from the 20 lakhs deduct the 50,000, then outer column total comes 19 lakhs 50,000. Outer column total comes 19 lakhs 50,000. Then another item of left hand side is one by one opening stock of raw material. The opening stock of raw material is to be recorded under the head less cost of materials. Cost of materials is given just a minute. ज्याचे माईक चालू आहे त्यांनी कृपया माईक बंद करा. मी प्रत्येक वेळेला सांगतो तुम्हाला, इफ समबडी इज न्यूली इंटर्ड इन द क्लास देन म्यूट युअर माईक. युअर माईक मस्ट बी म्युटेड. सो ओपनिंग स्टॉक ऑफ रॉ मटेरियल इज टू बी रेकॉर्डेड अंडर द हेड लेस कॉस्ट ऑफ मटेरियल्स. सो ओपनिंग स्टॉक ऑफ रॉ मटेरियल इनर कॉलम, ओपनिंग स्टॉक ऑफ रॉ मटेरियल इनर कॉलम 1,10,000. Then other item is given staff salaries. Now staff salary comes under the head administrative expenses. So record it in the operating expenses. We are less operating expenses and A is given administrative expenses. So write under the head administrative expenses staff salaries inner column 1,50,000. Now office related expenditures are recorded in the administrative expenses. Next is salesman salary is to be recorded under the head selling and distribution expenses. Specific heads are there. So selling and distribution expenses under that salesman's salaries inner column amount is given 25,000.
नेक्स्ट बैंक चार्जेस, और बैंक चार्जेस इज कम्स अंडर द फाइनेंस एक्सपेंसेस. फाइनेंस मीन्स बैंक रिलेट्स टू द फाइनेंस, सो रिकॉर्ड इट अंडर द हेड सी फाइनेंस एक्सपेंसेस. अंडर दैट बैंक चार्जेस, बैंक चार्जेस. अमाउंट बैंक चार्जेस, अमाउंट 10,000, 10,000. देन फ्रेट इनवर्ड. नाउ फ्रेट इनवर्ड आर टू बी रिकॉर्डेड अंडर द कॉस्ट ऑफ मटेरियल्स. कीप वन लाइन ब्लैंक आफ्टर ओपनिंग स्टॉक. वी आर रिकॉर्डेड ओपनिंग स्टॉक 1,10,000. देन कीप वन लाइन ब्लैंक फॉर रिकॉर्डिंग परचेसेस एंड देन राइट फ्रेट इनवर्ड. इनर कॉलम अमाउंट इज 40,000. अमाउंट इज 40,000. द नेक्स्ट आइटम इज ऑफिस रेंट एंड इंश्योरेंस. ऑफिस रिलेटेड एक्सपेंडिचर इज टू बी रिकॉर्डेड अंडर द हेड एडमिनिस्ट्रेटिव एक्सपेंसेस, सो रिकॉर्ड इट आफ्टर द स्टाफ सैलरीज. नेक्स्ट आइटम ऑफिस रेंट एंड इंश्योरेंस. ऑफिस रेंट एंड इंश्योरेंस इनर कॉलम 45,000. इनर कॉलम 45,000. देन डिबेंचर इंटरेस्ट. नाउ दिस इज रिकॉर्डेड आफ्टर द प्रॉफिट विच कम्स, सो इट इज नॉट रिकॉर्डेड अंडर दीज हेड्स. इट इज अ सेपरेट रिकॉर्डेड, सो वी कैन कीप इट एज इट इज. एंड वेन वी रिकॉर्ड इट द टोटल्स आर टू बी मेड, सो ओनली कीप इन माइंड दैट डिबेंचर इंटरेस्ट इज टू बी रिकॉर्डेड आफ्टरवर्ड्स. नेक्स्ट लॉस ऑन सेल ऑफ मशीनरी. लॉस ऑन सेल ऑफ मशीनरी इज अ नॉन ऑपरेटिंग एक्सपेंसेस. नॉन ऑपरेटिंग एक्सपेंसेस सो वी कैन अगेन रिकॉर्ड इट आफ्टरवर्ड्स. जे अपने हेड मध्य नहीं सगळे नंतर घेणार आहोत ते आपल्याला ऍडिशन डिडक्शन या पद्धतीने पुढे ठेवायचं. देन प्रिंटिंग अँड स्टेशनरी. प्रिंटिंग अँड स्टेशनरी इज यूज्ड इन द ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस, राईट देअर. प्रिंटिंग अँड स्टेशनरी अमाउंट इज इनर कॉलम 5,000. अमाउंट इज इनर कॉलम 5,000. देन डायरेक्ट एक्सपेन्सेस. डायरेक्ट एक्सपेन्सेस नाउ दीज आर रिकॉर्डेड अंडर द हेड लेस क्लोजिंग स्टॉक, वेयर वी आर नॉट मेन्शन, बट आफ्टर द परचेस फ्रेट इनवर्ड. अगेन कीप टू लाइन्स ब्लैंक इन द कॉस्ट ऑफ मटेरियल हेडिंग. कॉस्ट ऑफ मटेरियल हेडिंग मध्ये फ्रेट इनवर्ड च्या नंतर एक ओळ जागा ठेवा आणि नंतर लिहा वेजेस. वेजेस इनरच्या इनर कॉलमला, इनर टू इनर कॉलम. अमाउंट इज डायरेक्ट वेजेस, सॉरी डायरेक्ट एक्सपेन्सेस. व्हाट इज द अमाउंट ऑफ डायरेक्ट एक्सपेन्सेस? 50,000. डायरेक्ट एक्सपेन्सेस 50,000.
Then profit and loss account credit balance is given. This is also we can record afterwards. Then depreciation on patents. Depreciation on patents. It is a direct expenditure. So under the direct expenses record, depreciation on patents. Depreciation on patents. Inner column 10,000. Inner column 10,000. Then return inward. Right hand side items are to be started. So return inward we are already deducted from the sales. Then purchase of raw material. Now after the opening stock, one line we are keeping blank under the cost of materials head. Opening stock cha nantar madhe ek line thevlele ahe tithe liha. Purchase of raw material. Amount is 5 lakhs. Then commission allowed. Now commission is given to the salesman. So it comes under the head selling and distribution. B, we have given selling and distribution. So under that head, right? Commission allowed. Inner column 5,000. Inner column 5,000. Now proposed dividend given rupees 1,50,000. Now proposed dividend is to be not actual expenditure. It is to be proposed. It is given in future. So we can make one working note for that after completion of the problem. So don't write anywhere the proposed dividend. Next, exhibition expenses. Now when the selling is to be done, some exhibitions are to be arranged. Pradarshan vastucha pradarshan bharavle jata. Comes under head selling and distribution. Right there, exhibition expenses. Inner column 35,000. Inner column 35,000. Then repairs of computer. Now computer is used in the office. So it comes under the head administrative expenses. Repairs of computer. Inner column 5,000. Then closing stock of WIP is given 40,000. Where we are recorded depreciation on pattern. After that, again keep one line blank. Cost of materials madhech upon depreciation on patterns lele lahet. Tyacha khali ankhin ek ol jaga theva. And then write less closing stock of WIP. Less closing stock of WIP. Work in progress is to be written as WIP. Less closing stock of WIP. Amount is 40,000 inner column. 40,000. Then wages. Now wages are recorded in the direct expenses where we are recorded
into that after direct expenses and depreciation on patterns, write their wages. Yes. Amount is inner column 70,000. Then purchases of finished goods. The purchases of finished goods we can record afterwards. We can record afterwards. Next, interest received on investment. Now this is a income from non-business. व्यवसायापासून मिळणारे हे उत्पन्न नाही. इट इज अ नॉन ऑपरेटिंग इनकम, सो वी कॅन कन्सिडर इट अफ्टरवर्ड्स. देन प्रोविजन फॉर इनकम टॅक्स, इट इज ऑल्सो वी कॅन कन्सिडर अफ्टरवर्ड्स. देन क्लोजिंग स्टॉक ऑफ रॉ मटेरियल आफ्टर द डिप्रिशिएशन ऑन पॅटर्न्स. Keep one line blank and then write there less for closing stock of raw material given, not there. Jitho tumhi purchase vagare lihle to opening stock of material, purchase of material, freight inward, tyacha khali lya wages cha agodar. less closing stock inner column 80,000, inner column 80,000. Then sale of scrap ya apan nantar ghu, and a depreciation on machinery. Depreciation on pattern cha khali lya, depreciation on machinery. Pradeep sir, so depreciation on machinery after the depreciation on pattern, so khali lya depreciation on machinery 20,000. depreciation on pattern cha khali 20,000. आता जे जे आपले राहिलेले आहेत ते आपण नंतर घेणार आहोत. आता सुरुवातीला 19,50,000 पर्यंत आपण रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशनच्या बाबतीमध्ये आलेलो आहे. आता तिथं म्हटलंय लेस कॉस्ट ऑफ मटेरियल्स, अंडर दॅट वी आर टेकन ओपनिंग स्टॉक 1,10,000, purchases 5 lakhs, and freight inward 40,000. या तिघांची टोटल करा 6,50,000. त्याच्यातून आपण लेस क्लोजिंग स्टॉक करणार आहोत 80,000. लेस क्लोजिंग स्टॉक 80,000. तिथंच खाली टोटल इनरलाच घ्या 5,70,000. देन वेजेस 70,000 वी आर रेकॉर्डेड, डायरेक्ट एक्सपेन्सेस 50,000 वी आर रेकॉर्डेड, डिप्रिशिएशन ऑन पॅटर्न्स
10,000 and depreciation on machinery 20,000. या सगळ्यांची टोटल करा 70,000, 50,000, 20,000 आणि 10,000. किती आली? 70 आणि 5, 1,20,000 आणि 1,50,000. 1,50,000. आता हे 1,50,000 5,70,000 मध्ये ऍड करा. वरती जे आलेत ना आपले 5,70,000, त्याच्यामध्ये ऍड 1,50,000. इनरलाच करायचे हे. सेव्हन लॅक्स ट्वेंटी थाउजंड. फ्रॉम दॅट वी आर लेस क्लोजिंग स्टॉक ऑफ WIP. लेस क्लोजिंग स्टॉक ऑफ WIP 7,20,000 मधून 40,000 वजा करायचे. सो इनरला अमाउंट टोटल कॅची 6,80,000. 6,80,000 याच्यामध्ये आपण सेल ऑफ स्क्रॅप नंतर घेऊ म्हटलं होतं. फॉर्मॅट नुसार सेल ऑफ स्क्रॅप तिथून वजा करायचा आहे. लेस सेल ऑफ स्क्रॅप 6,80,000 मधून 20,000 वजा करा इनर लॅक्स. 6,60,000. 6,60,000. याला नाव द्या 6,60,000 ला. शो द एरो अँड गिव्ह द नेम. कॉस्ट ऑफ प्रोडक्शन 6,60,000. गिव्ह द नेम कॉस्ट ऑफ प्रोडक्शन. ऍड त्याच्यामध्येच ऍड परचेस ऑफ फिनिश्ड गुड्स. वरती वेजेसच्या नंतर परचेस ऑफ फिनिश्ड गुड्स राहिलेले होते ते आपण इथं ऍड करणार आहोत कॉस्ट ऑफ प्रोडक्शन मध्ये. ऍड परचेस ऑफ फिनिश्ड गुड्स इनर कॉलम 80,000. सो 6,60,000 प्लस 80,000 देन आउटर कॉलम टोटल 7,40,000. टोटल ऑफ बोथ 7,40,000. आता हे 7,40,000 19,50,000 वजा करायचे. आउटर कॉलमला आपण 19,50,000 घेतलेत, त्याच्यातून 7,40,000 जे आहे त्याला द नेम कॉस्ट ऑफ गुड सोल्ड. कॉस्ट ऑफ गुड सोल्ड आता 19,50 वजा 7,40,000 जे अमाऊंट येईल त्याला नाव द्या. जे टोटल करा 12,10,000. आउटरला 12,10,000. आता हा जो आलेला फिगर आहे 12,10,000 दॅट इज ग्रॉस प्रॉफिट. ग्रॉस प्रॉफिट याच्यातून मला एक सांगायचं आहे की रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन मधले सेल्स सेल्स रिटर्न्स हे आपण जेव्हा ट्रेडिंग अकाउंट तयार करतो टी फॉर्म मध्ये तेव्हा सेल्स आपण क्रेडिटला घेतो
हेलो, कुणाचं माईक चालू आहे? माईक कुणाचं चालू? आखाडी कलर का ऐकायला येतोय? तर सेल्स ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट असतात. आता नंतरचे कॉस्ट ऑफ मटेरियल जे आहेत ते ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला असणारे आयटम्स आहेत. त्याच्यामध्ये ओपनिंग स्टॉक, परचेसेस, फ्रेट आणि पुन्हा मग आपण त्याच्यातून वजा केलेत लेस क्लोजिंग स्टॉक. क्लोजिंग स्टॉक हा ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिटला असतो. नंतर डेबिटचे आयटम आहेत ट्रेडिंगच्या वेजेस, डायरेक्ट एक्सपेन्सेस, डिप्रिशिएशन ऑन मशिनरी अँड पॅटर्न्स. अशा पद्धतीने हे सगळे जो ग्रॉस प्रॉफिट आलेला आहे 12,10,000, हे सगळं ट्रेडिंग अकाउंटच्या रिलेटेड आयटम आहेत. साधं आपण ट्रेडिंग अकाउंट जे तयार करतो इट शोज द ग्रॉस प्रॉफिट. तसा हा ग्रॉस प्रॉफिट आपण 12,10,000 आणलेला आहे. आता याला नाव द्या ग्रॉस प्रॉफिट 12,10,000. नंतर लेस ऑपरेटिंग एक्सपेन्सेस. तीन प्रकारचे ऑपरेटिंग एक्सपेन्सेस आपण घेतलेले आहे. ए ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस, बी सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस अँड सी फायनान्स एक्सपेन्सेस. नाऊ वी आर गोइंग टू मेक ओनली टोटल्स ऑफ ऑल दीज. So make the total of administrative expenses, staff salaries, office rent, printing and stationery and repairs to computer. तिघा चौघांची total inner column 2,05,000. 2,05,000. याला नाव द्या फक्त समोर ए, म्हणजे ही ए ची टोटल आहे, म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस ची टोटल ए 2,05,000. इनरलाच करायचंय. नंतर सेलिंग मधले येणाऱ्याची टोटल 25,035,35,65,000. ह्या 65,000 च्या समोर लिहा बी, म्हणजे ए ची टोटल, बी ची टोटल. नंतर 10,000 जे आहे त्याला नाव द्या पुढे सी फायनान्स एक्सपेन्सेस. फायनान्स एक्सपेन्सेस. आता ह्या नेक्स्ट लाईनला घ्या. तिघांच्या टोटल आपण आता करणार आहोत. पर्टिक्युलर्स मध्ये लिहा ए प्लस बी प्लस सी. ए प्लस बी प्लस सी. आता ए ची टोटल आहे 2,05,000, बी ची टोटल आहे 65,000, म्हणजे 2,70,000 झाले आणि सी ची टोटल आहे 10,000. या आउटरला लिहा 2,80,000. 2,80,000. तिघांची टोटल केलेली आपण ए प्लस बी प्लस सी आणि त्याला नावं दिले होते आपण त्यानुसार घेतोय. सो 2,80,000 डिडक्ट फ्रॉम 12,10,000 ग्रॉस प्रॉफिट मधून. हे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या रिलेटेड सगळे एक्सपेंडिचर आपण वजा करतोय. 2,80,000 12,10,000 वजा 2,80,000 आउटर कॉलम टोटल कम्स 9,30,000. 9,30,000. याला बांध दाखवून नाव द्या इकडे पर्टिक्युलर्स मध्ये. याला 9,30,000 बांध दाखवा आणि इकडे पर्टिक्युलर्स मध्ये लिहा नेट प्रॉफिट बिफोर इंटरेस्ट. नेट प्रॉफिट बिफोर इंटरेस्ट. आता याच्यामधून लेस करायचे. लेस आता मी जे काही आयटम नंतर घेऊ म्हटलेलं होतं त्याच्यापैकी डिबेंचर इंटरेस्ट हा याच्यातून लेस करायचा आहे. लेस इंटरेस्ट ऑन डिबेंचर्स.
interest on debentures 50,000, interest on debentures 50,000. So from the 9,30,000 deduct 50,000, total comes 8,80,000. 8,80,000. याला परत बांध दाखवून इकडे पर्टिक्युलर्स मध्ये लिहा, नेट प्रॉफिट आफ्टर इंटरेस्ट, नेट प्रॉफिट आफ्टर इंटरेस्ट, डिबेंचर इंटरेस्ट वजा केल्यानंतरचा आलेला नफा, एंड दॅट्स व्हाय इट इज टू बी नोन एज नेट प्रॉफिट आफ्टर इंटरेस्ट. एट लॅक्स एटी थाउजंड. आता जे नॉन ऑपरेटिंग इन्कम आहेत ते आपल्याला पुन्हा ऍड करायचे. नेक्स्ट लाईन, ऍड नॉन ऑपरेटिंग इन्कम. नॉन ऑपरेटिंग इन्कम त्याला अंडरलाईन करा. त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की आपल्याला काही उत्पन्न मिळालेलं आहे. कुठलं उत्पन्न मिळालंय? इंटरेस्ट रिसीव्ड ऑन इन्व्हेस्टमेंट. परचेस ऑफ फिनिश्ड गुड्सच्या नंतर खाली इंटरेस्ट रिसीव्ड ऑन इन्व्हेस्टमेंट आहे. ते तुम्ही बाहेर कुठेतरी गुंतवणूक केली त्याच्यापासून मिळालेलं उत्पन्न, म्हणून ते नॉन ऑपरेटिंग इन्कम, नॉन बिझनेस इन्कम आहे. ते तिथं लिहा इंटरेस्ट ऑन इन्व्हेस्टमेंट. इंटरेस्ट ऑन इन्व्हेस्टमेंट 40,000 डायरेक्ट आउटर कॉलम. डायरेक्ट आउटर कॉलम 40,000. आता 8,80,000 ऍड करायचे. सो 8,80,000 प्लस 40,000 9,20,000. 9,20,000 याला काहीच नाव द्यायचं नाही. त्याच्यातून लेस नॉन ऑपरेटिंग एक्सपेन्सेस. लेस नॉन ऑपरेटिंग एक्सपेन्सेस. आता नॉन ऑपरेटिंग एक्सपेन्सेस लॉस ऑन सेल ऑफ मशीनरी आहे. लेफ्ट हँड साइडला बघा, डिबेंचर इंटरेस्टच्या नंतर लॉस ऑन सेल ऑफ मशीनरी दिले 10,000 रुपये. ते आपल्याला वजा करायचे. लेस नॉन ऑपरेटिंग एक्सपेन्सेस अंडरलाईन. त्याच्यामध्ये लॉस ऑन सेल ऑफ मशीनरी, लॉस ऑन सेल ऑफ मशीनरी डायरेक्ट आउटर कॉलम 10,000. सो 9,20,000 लेस 10,000 टोटल कम्स 9,10,000. 9,10,000 आता याला नाव द्या. 9,10,000 ला घेऊ द नेम बाय शोईंग एरो. नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स. नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स 9,10,000. त्याच्यातून परत लेस. लेस आता प्रोव्हिजन फॉर टॅक्सेशन मी नंतर आपण विचारात घेऊ असं म्हटलेलं होतं. राईट हँड साइडला बघा, इंटरेस्ट रिसीव्ड ऑन इन्व्हेस्टमेंटच्या नंतर प्रोव्हिजन फॉर इन्कम टॅक्स दिले 2,00,000. ते आता इथून वजा करायचे. लेस प्रोव्हिजन फॉर टॅक्सेशन 2,00,000 डायरेक्ट आउटरला. लेस प्रोव्हिजन फॉर टॅक्सेशन 2,00,000. तर 9,10,000 मधून 2,00,000 गेले. अमाउंट कम्स 7,10,000. 7,10,000 याला नाव द्या. इकडे इकडे नाव द्यायचंय. मधून 2,00,000 गेले. 7,10,000 ह्याला नाव द्यायचंय. नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स. नेट प्रॉफिट
आफ्टर टैक्स बांध दाखवा त्याला तिकडे 7,10,000 पर्यंत इकडे पर्टिक्युलर्स मध्ये नाव द्या नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स. आता पुढे एक आयटम आपला नोंदवायचा राहिलेला आहे लेफ्ट हँड साइडला प्रॉफिट अँड लॉस अकाउंट क्रेडिट बॅलन्स दिलेला आहे 2,40,000 तो याच्यामध्ये ऍड करायचा आहे नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्सच्या नंतर ऍड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट क्रेडिट बॅलन्स प्रॉफिट अँड लॉस अकाउंट क्रेडिट बॅलन्स 2,40,000 आउटर कॉलम 2,40,000 7,10,000 अधिक 2,40,000 दोघांची टोटल आली 9,50,000 9,50,000 याला नाव द्या नेट अर्निंग्स. नेट अर्निंग्स म्हणजे काय काय आपण केलं हे थोडस या प्रॉब्लेमच्या माध्यमातून तुमच्या लक्षात येईल. जिथं आपण ए बी सी हेडिंग करतो ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड किंवा एक्सपेन्सेस सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस फायनान्स एक्सपेन्सेस याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला ऍड लेस अशा पद्धतीने कराव्या लागतात आणि मग आपण शेवटी नेट प्रॉफिट किंवा नेट अर्निंग पर्यंत येतो. सो 9,50,000 इज द नेट अर्निंग ऑफ द कंपनी. त्याला दोन रेषा ओढा 9,50,000 इथं आपला इन्कम फ्रॉम जे वर्टिकल फॉर्म ऑफ इन्कम स्टेटमेंट इज फिनिश्ड. नेट अर्निंग त्या पद्धतीने ही दाखवायचं. परत परत पुन्हा एकदा रिपीट करतो मी द इन्कम स्टेटमेंट इज स्टार्ट विथ द इन्कम फ्रॉम ऑपरेशन व्यवसायापासून मिळणारं उत्पन्न किती आहे मग त्याच्यामध्ये सेल्स येतील सेल्स मधून लेस रिटर्न्स होतील ते डायरेक्ट आउटरला येतील. त्याच्यानंतर कॉस्ट ऑफ मटेरियल्स जे असतील ते आपल्याला वजा करावे लागतील. त्याच्यामध्ये ओपनिंग स्टॉक परचेसेस फ्रेट हे सगळे ऍड करायचे. त्याच्यातून क्लोजिंग स्टॉक वजा करायचा. पुन्हा वेजेस डायरेक्ट एक्सपेन्सेस डिप्रिशिएशन ऑन मशिनरी पॅटर्न्स हे सगळे ऍड करत करत आपण ग्रॉस प्रॉफिट पर्यंत आलो कि मग आपलं पुढे ए बी सी डी जे असतील ते ए बी सी डी त्या पद्धतीने वजा करत करत निघायचंय. प्रॅक्टिस झाल्यानंतर तुमच्या हे लक्षामध्ये येईल पण फॉर्मॅट जर तुमचा लक्षामध्ये तुम्ही ठेवलात दोन्ही फॉर्मॅट महत्वाचे आहेत इन्कम स्टेटमेंटचा फॉर्मॅट सुद्धा आणि बॅलन्स शीटचा फॉर्मॅट सुद्धा. अगदी शेवटच्या टॉपिक पर्यंत आपल्याला असंच सगळं काही करायचं आहे त्यामुळे आत्ताच आपल्याला घाबरून जायचं कारण नाही. जेव्हा रेशियो अनालिसिस येईल ट्रेंड अनालिसिस असेल कंपॅरेटिव्ह स्टेटमेंट असेल कॉमन साइज स्टेटमेंट असेल ह्या सगळ्यांमध्ये आपल्याला सगळं असंच करायचं आहे. त्यामुळं वन्स इफ यू आर हॅव्हिंग दॅट पर्टिक्युलर फॉर्मॅट इन युअर माइंड व्हेरी फिक्स देन इट इज व्हेरी इझी. थोडं सुरुवातीला लक्षात बसेपर्यंत तुमच्या ह्या गोष्टी अडचणीच्या वाटतील थोड्या अवघड वाटतील पण वन बाय वन जेव्हा आपण करत जाऊ तेव्हा मात्र ह्या गोष्टी तुम्हाला सहजासहजी करता येणं शक्य आहे. सो दिस इज अ इन्कम फ्रॉम प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचा जो फॉर्मॅट दिलेला असेल त्या फॉर्मॅटचा आपल्याला वर्टिकल फॉर्मॅटमध्ये रूपांतर करावं लागतं. पुढे पुढे सगळ्या गोष्टी सोप्या वाटतील त्यानुसार आपण हे सगळं करणार आहे. ठीक आहे. आज मी वेगळ्या लोकेशनमध्ये आहे नाशिकला. मी इकडे आलोय तरी तुमचा पिरियड घेतलाय मी माझ्या मुलाकडे सरांकडे मी आलोय
तर तिथून सुद्धा तुम्हाला लेक्चर अटेंड करता यावेत यासाठी कालच लवकर मी सगळं तुम्हाला पाठवलं होतं आणि आज मी नाशिकवरून तुमचा पिरियड घेतोय. ठीक आहे, मंडेला मात्र आपण परत आपल्या आपल्या पद्धतीनं विवरणला असेल, तिथून मग ऑनलाइन आपले लेक्चर होतील. दिस इज इनफ. ओके, बाय. सगळ्यांना काळजी घ्या व्यवस्थित. ठीक आहे.